नमस्कार, डेली होम कुकिंग फूड या माझ्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उपवासासाठी बटाट्याची भाजी. म्हणजे उपवासाची बटाट्याची भाजी आज मी माझ्या चॅनलवरती बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य याच्यात घेतलं आहे. 2 उकडलेले बटाटे सोलून कापून घेतलेली आहेत. 4-5 मिरच्या, हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. त्याच्याबरोबर चवीनुसार मीठ घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे. थोडंसं कूट पाहिजे असेल तर टाकायचं फ्लेवर म्हणून. आणि या वाटीत जिरं घेतलं आहे आणि हे जे आहे ते कढीपत्ता. चला तर मग आपण आता बटाट्याची उपवासाची भाजी बनवायला सुरुवात करूया. उपवासाची बटाट्याची भाजी बनवण्यासाठी गॅसवरती आपण कढई तापत ठेवली आहे. तर आता या तापत ठेवलेल्या कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल किती टाकणार आहे मम्मी? हे शेंगदाण्याचं तेल आणलंय. उपवासाला चालतं. जसे शेंगदाणे उपवासाला चालतं ना, तसंच शेंगदाण्याचं तेल सुद्धा उपवासाला चालतं. साधारणतः 2 चमचे शेंगदाण्याचं तेल कढईत टाकलं आहे. आता या कढईमध्ये जिरं टाकायचं. साधारणतः 1 छोटा चमचा जिरं आणि मग 4-5 कढीपत्त्याची पानं टाकायची आणि मग 3-4 हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि जरा लांब उभं राहायचं आणि कॅमेरा झूम करायचा. नाहीतर ते मिरच्या आहेत ना, अंगावर उडण्याची शक्यता असतात त्याच्या बिया. आणि जरा जरा ढवळायचं. तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करायचं. आणि आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली, जी जराशी चिरलेली होती ना ती, जेणेकरून तेलामध्ये फ्लेवर येईल. आता काय करणार मम्मी? बटाटे आता बटाटे टाकणार आहेत. कापून घेतलेले बटाटे आपल्याला या तेलामध्ये टाकायचे. म्हणजे कढईत आपण हे सगळे बटाटे, 2 उकडलेले बटाटे तेलात टाकायचे, जेणेकरून उपवासाची बटाट्याची भाजी तयार होईल. बघा, मस्तपैकी सुंदर अशी आपली बटाट्याची उपवासाची भाजी तयार होते. आणि मग चवीनुसार मीठ. आता मग चवीनुसार मीठ आपण टाकायचं, जेवढं आपल्याला गरजेचं वाटतं तेवढं. आणि मग जर आपल्याला पाहिजे असेल तर कोथिंबीर सुद्धा त्याच्यावर शिवरायची आणि ढवळायची ही भाजी. साधी सोपी पद्धतीने आपण बटाट्याची भाजी बनवायची आहे. उपासाला काय साधं सोपं खायचं असतं, हलकं फुलकं. एकदम असे तिखट मसालेदार असं नाही खायचं. आपली बटाट्याची भाजी आता थोडा वेळ कढईत तशीच ठेवायची, ढवळून झाल्यावर. शेंगदाण्याचं कूट घाला, नाही तर ओलं खोबरं घाला. जर तुम्हाला हवं असेल तर शेंगदाण्याचं कूट सुद्धा घालू शकता. झाल्यानंतर अशी भाजी परतून झाल्यावर. आणि भाजी ही वारंवार जरा 1-2 वेळा परतली ना तरी चालेल, जेणेकरून मीठ सुद्धा त्या बटाट्याला लागेल, चांगलं तेल सुद्धा बटाट्यांना मस्त पैकी ॲब्झॉर्ब होईल. आपली ऑलमोस्ट ही भाजी कढईमध्ये उपवासाची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. फक्त आता बशीमध्ये घ्यायची आणि चमच्याने खायची. जर तुम्हाला पाहिजे असेल तर या बटाट्याच्या भाजीवरती थोडंसं शेंगदाण्याचं कूट सुद्धा शिवरू शकता. मला आवडतं म्हणून मी थोडंसं शिवरतोय, जास्त नाही. बस. आणि जरा ढवळून घेईन. आता ही बटाट्याची भाजी ढवळायची, शेंगदाण्याचं कूट घातलेली. बघा, म्हणजे काय होतं माहितीये, जरा करपूस भाजायची. म्हणजे बटाटी अशी जरा करपूस भाजली ना तर छान लागतात चवीला. आता ही बटाट्याची भाजी आहे ना, मस्त अशी खरपूस भाजायची. थोडी. हा, सांग कशीची? थोडीशी आहे ना अशी पेटीसला कशी शेकतात. हा, थोडंसं करपलेलं असतं ना, पेटीसला कशी जरा शेकतात तशी अशी कुरकुरीत म्हणजे क्रिस्पी होण्यासारखी आपल्याला ही बटाट्याची भाजी जरा अशी चांगली भाजी कढईमध्ये हे करायची, भाजायची, जेणेकरून खाताना पण कसं वाटतं, क्रिस्पी पण वाटते बटाट्याची भाजी.
म्हणजे असं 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 हा, थोडं बघा आलं अशा ना. पद्धतीने बटाट्याला फ्लेवर येतो सोनेरी रंगाचा, क्रिस्पी असा. चल झाली बटाट्याची भाजी. आता बशीत काढून आता ही बटाट्याची भाजी आम्ही आता भट्टीमध्ये काढून घेत आहोत. काढून घेतो म्हणून बटाट्याची भाजी. उपवासाची बटाट्याची भाजी अशा प्रकारे आम्ही बनवली. अशी ही आपली बटाट्याची उपवासाची भाजी तयार झाली. आपल्याला या बटाट्याच्या भाजीचा म्हणजे उपवासाच्या बटाट्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर येतील.